राष्ट्रीय महामार्गावरून कोगनोळी मार्गे होणाऱ्या अवैध वाहतुकीला कोगनोळी ग्रामस्थ अक्षरशः कंटाळे आहेत. जिल्हाधिकारी यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांना निवेदन देऊन देखील कोणत्याही प्रकारचा उपयोग होत नसल्याने जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोगनोळीकरांनी गांधीगिरी स्टाईलने अवैध वाहतूक रोखण्यासाठी आंदोलन केले. येथील मुख्य बस स्टँडवर गावातील प्रमुख कार्यकर्ते ग्रामस्थ जमूल टोलनाका चुकून गावातून जाणाऱ्या वाहनांना अडवून गुलाबपुष्प देऊन सदरच्या गाडीवर गाडी माझी लाकाची टोल चुकवण्यासाठी वापर करतो मी कोगनोळीच्या चोर रस्त्याची अशी स्टिकर चिकटून वाहनधारकांचे स्वागत केले. गावातून जाणाऱ्या अशा शेकडो वाहनांना येथील ग्रामस्थांनी गुलाबपुष्प देऊन स्टिकर चिकटून गावातून न येण्याच्या सूचना करून गाड्या सोडण्यात आल्या. यावेळी बोलताना माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील म्हणाले, गेल्या अनेक दिवसांपासून गावातून अवैध होणारी वाहतूक बंद व्हावी म्हणून वेगवेगळ्या उपाययोजना केल्या. जिल्हाधिकारी यांच्यासह विविध अधिकाऱ्यांना निवेदन देऊन देखील कोणताही उपयोग होत नाही. सुरुवातीला गांधीगिरीने आंदोलन करून गावातून होणारी अवैध वाहतूक बंद करण्याचा प्रयत्न करत आहे. येणाऱ्या 6 तारखेला या अवैध वाहतूक बंद झाली नाही तर राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात येणार आहे. येत आहोत की जेणेकरून जे काही जे टोल नाका चुकवण्यासाठी गावातनं गाड्या घालून या ठिकाणी वाहतूक करून गावकऱ्यांना त्यामध्ये वडीलधारी मंडळी असतील, शाळकरी मुलं असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांना जो त्रास असा आहे त्या त्रासाची जाणीव थोडक्यात व्हावी यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही एक गांधीगिरी पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आज सुरू केलेलं आहे आणि शासनाला याबाबतचं निवेदन यापूर्वी दिलेलं आहे. आणि 6 तारखेपर्यंत जर हायवेचा जे ट्रॅफिक गावातून जात आहे त्याच्यावरती तोडगा शासनानं नाही काढला तर 6 तारखेला आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यामध्ये कोगनोळी, हनबरवाडी, दत्तोडी, हंसनाळ या गावातील सर्व ग्रामस्थ आम्ही निश्चित या ठिकाणी रस्त्यावर उतरू. आज या ठिकाणी कोगनोळी गावच्या वतीनं जी गावातून अवैध वाहतूक होते ती रोखण्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण गावातील लोकांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य करून हा आंदोलनाचा प्रकार या ठिकाणी उभा केलेला आहे. येणाऱ्या वाहनांना त्या ठिकाणी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करून त्यांच्या गाडीला स्टिकर लावण्याचं काम हे सर्व गावकरी मंडळांनी केलेलं आहे. संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ताबडतोब याच्यावर निर्णय घ्यावा. जर निर्णय नाही घेतला तर पुढची काय रणनीती आखायची या आदरणीय वीरकुमारजी पाटील साहेब, पंकज पाटील, प्रीतम पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व ग्रामस्थ आम्ही काम करू आणि जर का अनुचित प्रकार घडला त्याला पूर्णतः जिल्हा प्रशासकीय जबाबदार राहील अशी मी कळकळीची विनंती करतो. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य मारुती कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य झाकीर नाईकवाडी, कृष्णात खोत, युवराज पाटील, दिलीप पाटील, गणेश पाटील, रोहित मनकापुरे, धनंजय पाटील, राजू शिंत्रे, विष्णू कदम, दादासाहेब मानगावे, दादासाहेब माने, अप्पासाहेब माने, संतोष माने, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दगडू नाईक उपस्थित होते.